विरोधी पक्ष नेता देवेंद्र फडणवीस विदर्भ के दौरे पर है और आज फडणवीस इन्होंने मेयो अस्पताल के कोविड वार्ड का दौरा किया। इस समय उन्होंने कहा कि कोरोना संक्रमण जिस तेजी से बढ़ रहा है उसे देखते हुए आने वाले दिनों के लिए आईसीयू बेड की संख्या बढ़ाना जरूरी है और यह कार्य शुरू हो चुका है। विपक्ष नेता देवेंद्र फडणवीस 4 दिन के विदर्भ दौरे पर है। इसी दरमियान फडणवीस इन्होंने आज मेयो के कोविड वार्ड का दौरा किया। इस दौरान उन्होंने कहा कि जिस रफ्तार से कोरोना संक्रमण फैल रहा है उसको देखते हुए बेड आईसीयू बेड बढ़ाने की जरूरत है, साथ ही निजी अस्पतालों में भी बेड बढ़ाने की जरूरत है ताकि संक्रमित मरीजों को बेड मिले और इलाज हो सके। देशात आता कोविड मोठ्या प्रमाणात पसरत असल्यामुळे व्यवस्था देखील उभ्या कराव्या लागतील। विशेषतः नागपूर जिल्ह्यामध्ये टेस्टिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि त्यामुळे पेशंट्सही खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत, तर त्याच्या व्यवस्था येत्या काळात आपल्याला वाढवाव्या लागतील। आता IGMC ला आम्ही आलो, इथे पुष्कळ मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे। आता 50 ICU बेड्स देखील इथे वाढवण्याचा प्रयत्न, मला वाटतं त्याची फार आवश्यकता पडेल आणि त्या संदर्भात मला असं वाटतं आता तयारी चाललेली आहे इतरही ठिकाणी आणि खाजगी हॉस्पिटल्समध्ये देखील आपल्याला व्यवस्था वाढवाव्या लागतील। कम्युनिटी स्प्रेड संदर्भात मी एक्सपर्ट नाही, त्यामुळे मी त्याच्या संदर्भात बोलू शकत नाही। त्या संदर्भात ICMR सांगू, ज्यावेळेस टेस्टिंग कमी होईल ना त्यावेळी पॉझिटिव्हिटी रेशो वाढेल। काल अनफॉर्च्युनेटली महाराष्ट्रामध्ये फक्त 40,000 टेस्टिंग आपण केलं, त्यामुळे कालचा इन्फेक्शन रेशो 40% 39%। आपण जसं टेस्टिंग वाढवत जाऊ तसा तो इन्फेक्शन रेशो कमी होईल। बेड्स आता मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवावे लागतील, त्याची व्यवस्था मला असं वाटतं सुरू झालेली आहे। आत्तापर्यंत प्रायव्हेट हॉस्पिटल्सचं पार्टिसिपेशन कमी होतं, आता ते वाढवलं जातं। अब कोरोना संक्रमण की रफ्तार तेज हो चुकी है, जिसे देखते हुए अब आरोग्य यंत्रणा को व्यवस्था बढ़ाने की जरूरत है और जिसका कार्य शुरू हो चुका है, ऐसा फडणवीस इन्होंने कहा। इस समय पूर्व पालक मंत्री चंद्रशेखर बावनकुले, विधायक कृष्णा खोपड़े, नगर सेवक दयाशंकर तिवारी, विधायक विकास कुम्हारे इस समय उपस्थित थे। कैमरा पर्सन वीरेंद्र खोबरागढ़ के साथ क्षितिज देशमुख की रिपोर्ट।